गेल्या वेळेच्या इलेक्शनपेक्षा या वेळच्या इलेक्शनला मतदानाला वेळी आम्हाला लोकांचा विनायक राऊत साहेबांना उत्स्फूर्त असा पाठिंबा दिसतो आणि लोक आम्हाला सह करतात आणि लोक जरा स्वतः आम्ही बाहेर आणण्यापेक्षा लोक स्वतः जातीनिशी बाहेर येतात वोटिंगसाठी आणि यावेळी कसंही करून ही आपली विनायक राऊतांची हॅट्रिक ही करायचीच आहे या निर्धाराने आणि कार्यकर्ते सगळे जोमाने लागलेले आहेत आणि कार्य करत आहेत. यासाठी विनायक यांची हॅट्रिकसाठी सर्व युवा वर्ग व सर्व बेसिक व आपल्या गाव पॅनलचे सर्व ग्रामस्थ विनायक राऊत यांना पाठिंबा देईल. कमीत कमी 70% ते 80% हे विनायक राऊत साहेबांना मतदान होईल. आता बघायला गेलं तर ह्या टायमाला कृषी हे करू या टायमाला आम्हाला सरकार चेंज व्हायचाच आहे. त्यासाठी सगळे आम्ही निष्ठावंत शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या मागे लागून आम्ही विनायक राऊतना निवडून देणारच आहे अगदी. आणि त्याप्रमाणे आम्हाला महाराष्ट्रात जास्तीत जास्त आम्हाला खात्री आहे 15 तरी आमच्या शिवसेनेच्या सीट येतीलच. आम्हाला तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीने आमच्या गावामध्ये प्रतिसाद लोकांनी पैसा वाटप भरपूर केला तरी पण आम्ही प्रत्येकाच्या घरी संपर्क केला तरी पण ते पैशाला बळी नाही पडता आम्हाला प्रतिसाद चांगला दिला त्याच्याने. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.